शेतीची जी यंत्रणा होती जी मजुरावरती अवलंबून होती, ती मजुरावरती अवलंबून न राहणारी शेती आता स्वयंचलित झालेली आहे। माणसाची बचत होते। मशीन बसवल्यानंतर आम्हाला एक फायदा काय झाला की आमचे पीक क्वालिटी सुधारली, साईज सुधारली। तर केवळ पीएच मेंटेन आणि एसी मेंटेनमुळे ही सगळं शेतीची सुधारणा झालेली आहे। 14 टन 14.5 टन माल एकरी निघतोय। मी तेवढीच जीवाणू किंवा तेवढाच स्लरी मी सोडतोय जी माझ्या प्लॉटला आवश्यक आहे। आणि हे मशीन इतकं सुंदर काम करते आणि खर्च कमी होतोय। ऑनलाईन ऑपरेटिंग आहे, ऑनलाईन त्याच्यामध्ये अपडेटिंग होत आहे। असं उत्कृष्ट मशीन तयार केलंय की सिंगल फेजवरती काम करते। तर त्याच्यासाठी हे मशीन अत्यंत उत्कृष्ट आहे। ऑपरेटिंग मोबाईलवरच करायचं आपण। हे सुंदर ॲप बनवलेलं आहे। घरी बसून तुम्ही पुण्यात असेल कुठे पण जा, जगाच्या कुठल्याही पाठीवर जा, आपल्या मशीनला नेटवर्क कनेक्शन असेल तर तुम्हाला 100% कुठूनही चालू करता येतं मशीन। फुलामध्ये भरपूर ग्रोथ आहे। सध्या फुलं 40 ते 50 रुपये किलोनं जात आहेत, त्यामुळं आमचा खूप मोठा ह्याच्यामध्ये फायदा होणार आहे। आतापर्यंत काय एवढा आम्हाला मेंटेनन्स आलाच नाही किंवा मशीनमध्ये कसल्याही प्रकारचं जर अडचण आली तर त्यांचे जे टेक्निशियन्स आहेत ते टेक्निशियन 24 आवर्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत। सर्व्हिस 24/7। आणि ह्या स्वयंचलित यंत्रणाच्या माध्यमातून मला म्हणजे माझे पैसे जे वाचलेले आहेत ते खताच्या मध्ये वाचलेले आहेत, लेबरमध्ये वाचलेले आहेत, पाण्यासाठी वाचलेले आहेत। हां, याच्यामुळे ॲक्युरेसी आली, पैशाची बचत झाली। तर 3 वर्षापासून मेंटेनन्सचा अजिबात काहीच प्रॉब्लेम नाही। दोन्ही पण चालू शकते, सिंगल पीस आणि 3 पीस पण। प्रोडक्शन क्वालिटी सुधारते, खत आपल्याला खत व्यवस्थापन प्रॉपर करता येतं। आपल्याला महत्त्वाचं म्हणजे जे खत ज्या प्रमाणात न्यूट्रिशन्स द्यायचे ते आपल्याला प्रॉपर देता येतात, त्यामुळे आपल्या पिकाची क्वालिटीसुद्धा सुधारते आणि क्वालिटी एक नंबर इथे। त्याच्यामध्ये जे काय चेंजेस करायचे आहेत ते ऑनलाईन वरून केले जातात आणि आपल्याला येणारे प्रॉब्लेम कमीत कमी कसे होतील याचा सारासार सगळा विचार करून ते मशीन कसं आपल्याला फायदेशीर आहे किंवा कशी सर्व्हिस देता येईल जास्तीत जास्त याचा विचार करून हे शेतकरी बांधवांसाठी पूर्णपणे फायदेशीर असणारं मशीन शरद पाटलांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोयीसाठी तयार झालेलं आहे। आणि शेतकऱ्यांनी नक्की या मशीनचं आपल्या शेतात बसवण्यासाठी प्रयत्न करावा। एकदाच हा खर्च केला तर लाईफ टाईम कुठल्याही प्रकारची तुम्हाला त्याच्यामध्ये रिस्क घ्यायची गरज राहत नाही किंवा अडचण राहत नाही असं मला वाटतं। आणि मी हे मशीन बसवल्यापासून जवळपास समाधानी आहे आणि मला असं अभिमानानं सांगावं असं वाटतं की आपण जर विज्ञानाची कास पकडली तर आपण नक्कीच इंटरनॅशनल मार्केटला चेस करू शकू। तो एक कॉन्फिडन्स मला ह्या मशीनच्या माध्यमातून आला। आमच्या शेतीमधील एकसारखी झाडं आणि एकसारखी फळं आणि एकसारखी फुलं ही डिजिटेक ॲग्रो कंपनी शरद पाटील यांच्यामुळे हे सर्व शक्य झालं आहे। आणि मी धन्यवाद देतो त्या फ्लॉडॅकच्या टोटल टीमला, शरद पाटील सरांना आणि आमच्या प्रशांत कुंभार सरांना की त्यांनी मला एक चांगलं युनिट असं या ठिकाणी बसवून दिलं, जेणेकरून मी त्या स्वयंचलित युनिटचा फायदा माझ्या ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी करू शकलो।